गव्हाच्या पिठाची बिस्किटं करायची आहेत. मग त्यासाठी लागू साहित्य आहे. गव्हाचं पीठ आहे, थोडं जाडसर आहे. 100 ग्राम मैदा घेतला आणि 50 ग्राम रवा त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे मी. आणि 500 ग्राम साखर आहे आणि 350 ग्राम तूप आणि 100 ग्राम बदाम, 100 ग्राम काजू आणि बेकिंग पावडर जो लागते त्यासाठी टाकायला फुलण्यासाठी आणि सेंटसाठी आपलं वेलची, जायफळ याची पूड करून घेईल. जायफळ वेलचीची आणि काजू बदामाचे काप करते मी आता. याच्यात काय केलं तुम्ही नीट सांगा व्यवस्थित परत. तर गव्हाचं पीठ आहे 750 ग्रॅम आणि 100 ग्रॅम मैदा आहे आणि 50 ग्रॅम रवा आहे. आता तुम्ही काय करताय? आता बदामाचे काप करते त्यात टाकण्यासाठी. त्याचे काप करून घ्यायचे, वेलदोडे कुटून पावडर करून घेईल आणि मग साखर पण बारीक करून घ्यायची. साखर बारीक करायची आणि मग पीठ चाळून त्याच्यात बेकिंग पावडर टाकायचं आणि मग त्यात मोहन द्यायचं तुपाचं, साखर टाकायची. मग नंतर काजू बदाम सगळं मिक्स करून गोळा बनवून बेकरीवर न्यायचे किंवा ओव्हनला घरी करू शकतो, ओव्हन असलं तर. काजू पावडर, बदामाची सगळ्याचं करते मी. ठीक आहे, ओके. आता नंतर करताय तुम्ही साखर बारीक करते. हे साखर आहे मिक्सर होतं अंडा घालून ते ओलं झालं होतं ना. थोडी कमी करते कारण वेलदोडा पावडर करायला लागेल ना, थोडीशी मला वेलची पावडर करायला. ही केली. आता पीठ गाळते मी, त्याच्यात गाळून घेते आणि मग त्यात बेकिंग पावडर पण टाकून द्यायची. एक घेऊन जाते मस्त. थोडं जाडसर गव्हाचं पीठ येते. हे काय करते आता? आता मी वेलदोडे थोडेसे कुटते आणि मग मिक्सरला लावते. त्याची पूर्ण पावडर करून टाकते वेलदोड्याची, जायफळ थोडं अर्ध. झालं. त्यात थोडं साखर टाकते. थोडं मैदा ते वरून टाकायला बारीक जाड साखर. जायफळ वेलची. इकडे बघा काजू बदाम सगळं टाकून देते. तुपाला थोडंसं गरम करते. थोडंसं असतं नाही, थोडंसं लाईट. तो पण त्यात साखर. बस आपण साखर टाकूया पहिले. तुपाला चांगलं असं चोळूया त्याच्यामध्ये. एकजीव करूया पावडर, वेलची पावडर टाकू. दूध लागेल थोडंसं, जितकं लागेल तेवढंच घ्यायचं, जास्त दूध नाही घ्यायचं. एक थोडं राहू देते एवढं. ते गोळे वगैरे करायला लागेल तर असं टाकून देते म्हणायचं. आता जाऊ दे. त्याला व्यवस्थित मॅश करायचं. साखर पण टाकून देते आता.
छान मस्त गोळा झाला का चावला बिस्किटे बनवायची. काय बोलताय? किसल्यावरती पुन्हा वाटू घ्यायचं मिक्सरला. एक वाटी घ्यायची खोबऱ्याची. थोडंसं थोडं सोडा घ्यायचा होता मला. सोडा घ्यायचा थोडासा, जास्त बी नाही. इतका इतका कुठला सोडा? आपला खायचा सोडा असतो तो. आता असं झालं पाहिजे तो असं नाही. दूध टाकते. गोळा होण्यापुरताच फक्त. बघा राईट. दूध दाखव थोडंसं. काय होतं, तूप लगेच थिजून गेलं. बस बस, तूप लगेच थिजलं ते. बस बस बस, तूप थिजून गेलं लगेच थंडीमुळे. उन्हाळ्यामध्ये तूप असं मेल्ट होऊन जातं लगेच. उन्हाळा असला तेव्हा थंडीमुळे काय तूप लगेच त्यात थिजून गेलं. पाणी टाकणं नाही, पाणी टाकायचं नसतं. और नाही, पाणी टाकायचं, दूध टाकायचं. पाणी टाकणे काय? कारण ते बिस्किट आहेत ना. पाणी टाक काय? रोट नाही नाही, पाणी टाकते आपोआप. तुम्ही साखरेऐवजी गुळ वापर बी करू शकतात. त्यात मस्त त्या छान गुळाचे पण कलर पण छान होतो. तुम्हाला हवा तर कलर पण टाकू शकतो. आपला कोको पावडर टाकू शकतात कलरफुल हवे तर. पण असे नॅचरल खूप छान दिसतात असे पण. झालंय, एक गंजीभर दूध लागलंय. त्याच्यानंतर काय करणार? आता ते गोळे करून ठेवायचे ओव्हनमध्ये 200 डिग्री सेल्सिअस वरती 20 मिनिटापर्यंत ठेवायचे ओव्हनमध्ये. पहिले ओव्हनला फ्रीट करून घ्यायचं 10 मिनिटं आणि मग 200 डिग्रीवरती 10 मिनिटं ठेवायचे बेकिंगवरती.
डबा पण खाली करून ठेवला मी. बापरे. आता काय करावं लागणार याला? आता गोळे करायचे त्याची. जवळजवळ एक गोळ्याचं वेट 30 ग्रॅम 25 ग्रॅम असतं. डबा घेते आधी. भांड्यात का आपलं मला डबाच ठेवते मी. ते काय बनवतात आता? आता त्याचे गोळे बनवायचे. सर दाब द्यायचा हातावरती. असे ठेवायचे इतके जाडीला असे. छान ते फुलल्यावर थोडेसे मोठे होतात मग. म्हणून बेकरीवरती घेऊन जायचं. बेकरी असेल तर जवळ. आता ओव्हनमध्ये करू शकतात. साधारणतः किती खर्च येतो याला? ते 1 किलोला 300 रुपये पडतात सगळं मिळून. मजुरी पकडून 35 रुपये किलो मजुरी असते आमच्याकडे किलोची. तर मग 300 रुपयात पडतात घर बसल्या. आपल्याला कसं बाहेरचं खाण्यापेक्षा घरचे आपले पौष्टिक बिस्किट असतात, छान हेल्दी असतात ते. 2 तुम्ही चहासोबत खाल्ले, एखाद्या दिवस तुम्हाला नाश्ता करायला वेळ नसला बनवायला, संध्याकाळच्या वेळेस 2 बिस्किटं खायचे किंवा सकाळी खायचे. चांगलं हेवी वाटतं म्हणजे. शुद्ध घी. आता मी लाटून करते थोडं काही मी आता हाताने केले होते, थोडे काही लाटून करते. थोडे जसे लाटताना फाटतात ते. बारीक करायचं. नंतर करायचं. तू कधी बारीक कर. जास्त बारीक नको पाहिजे, बस झालं एवढं जाडच पाहिजे. कारण आता चकती घे कुठली तरी वाटी घे. मी मोठी झाली वाटी. मोठे स्वराला थोडी मोठी झाली वाटी. छोटी पाहिजे होती. ठीक आहे, आपण 2 अलग अलग टाईपचे करू. स्वराटा जास्त बारीक झालं का? ओव्हनला असे चालतील, कारण की ओव्हन आपल्या घरी करतो ना आपण, तर जात जात डब्यात तुटतील ना, डब्यामध्ये असतील ठेवले तर असे. ओव्हनमध्ये करा असे गोल करू शकतो, लाटू शकतो आपण. आणि बेकरीवरती करा हातात गोळे केले चांगले असतात. छोटं घे काय ते, छोटंसं घे ना. आताच आहे का हे? हां, छान आहे. असं मोठा चौकन डब्बा नाही भेटला ना? चौकून डबा. बिस्किट आणले आमच्या बेकरीवरून करून जाऊन तिकडे. अतिशय खूप छान स्वादिष्ट बिस्किट झालेले आहे. 2 किलो बिस्किट आली. छोट्या मुलांना सुद्धा खायला खूप आवडतील बिस्किट, अशी बिस्किट झालेली आहेत. खायला फार टेस्टी. तुम्ही करून बघा. अतिशय सोप्या पद्धतीने गुड्डेसारखे झालेत का? अतिशय छान लागतात खायला. खुसखुशीत लागतात. वाटून तोडून दाखवते बघा. हे बघा आतून एकदम छान बिस्किट आहे.
खूपच सुंदर आणि खूपच. हे काय झाले का बिस्किट तयार आहे का? हो तयार आहे खायला चहासोबत. एक असं काढून दाखव. हे बघा, हे थोडं जाड आहे, काही बारीक आहे. बारीक आहे तर खूपच छान बनलेले आहेत. हे बघ, जर आपण चौकोनी कापले छान दिसतात ते बिस्किट, पण आम्ही ग्लासचे कापले ना गोल, त्यामुळे थोडेसे तुटतात ते. गोल पण झालेत. गोल पण झाले छान, पण चौकोनी खूप छान होतात. तर तुम्हाला माझे बिस्किट आवडले तर लाईक करा आणि मला कॉमेंट्स पाठवा.